कल्पना करा, वेगवेगळे सुमधुर मंत्र तुमच्या कानांवर पडतायत आणि त्याच वेळी त्या मंत्रांचे शब्द गणपतीच्या मागे तुमच्या डोळ्यांसमोर एका मागोमागे एक दिसत आहेत. असं डेकोरेशन कधी बघितलंय का तुम्ही? होय, अगदी असंच डेकोरेशन आम्ही यंदा आमच्या बाप्पाच्या मागे साकारलेलं आहे. कसं ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. पण सर्वात आधी आपलं स्वागत करते ही सुंदर दीपमाळ, जी मुख्य दाराजवळ उभी आहे, अगदी एखाद्या मंदिरासमोर असावी तशी. उजेडाचा हा सोहळा आपल्या बाप्पाच्या आगमनाला अधिकच मंगल करतो. ही आहेत मुख्य सजावटीच्या बाजूची सजावट, आकर्षक रंगसंगती आणि इलेक्ट्रिक पणत्या वापरून केलेली. डाव्या बाजूचं पॅनल खास शंकर आणि गौरी पूजेसाठी सजवलं आहे, तर उजवं पॅनल पहिल्या दिवशी समईसाठी आणि दुसऱ्या दिवशी गजानन महाराजांच्या पूजेसाठी सज्ज आहे. वरती पारंपरिक माटी किंवा मंडपी सुशोभित केलेली आहे. कोकणातील घराघरांमध्ये अशी मंडपी तुम्हाला नक्की दिसेल, जी आपल्या संस्कृतीचं प्रतीक आहे. आणि आता सर्वात मोठं आकर्षण, आमचं यंदाचं गणपतीचं मुख्य डेकोरेशन. हे डेकोरेशन पूर्वीच्या काळच्या पत्र किंवा लखोट्यासारख्या अनोख्या आकारातलं आहे, जे हळूहळू फिरतं. आणि यातलं वैशिष्ट्य असं की एकूण 4 स्तोत्र इथे जिवंत होतात. जेव्हा जेव्हा स्पीकरवर स्तोत्र वाजतात तेव्हा त्यांचे सुंदर शब्द आपल्या डोळ्यांसमोर प्रकट होतात. आणि मग सगळ्यांना भक्तिमय करणारा हा क्षण, गणपती समोर सगळ्यांनी मिळून केलेलं सुंदर भजन. खरंच असं वातावरण लाभणं ही फार भाग्याची गोष्ट आहे. तर ही होती आमची यंदाची गणपतीची सजावट. प्रकाश, भक्ती, संस्कृती आणि नव्या कल्पनांचं सुंदर मिश्रण. हे डेकोरेशन कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ मी नक्कीच शेअर करीन. मित्रांनो, अशी सजावट तुम्ही आधी कधी पाहिली आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.